मंडळी नमस्कार. आज आपल्या म्युझिक कहानिया ह्या नवीन कोऱ्या करकरीत एपिसोडमध्ये आपण स्वीकार कट्टी याचं स्वागत करूया. नमस्कार स्वीकार. आज अत्यंत अशी आर्टिफिशियल अशी सुरुवात आहे आपली. मला आत्ताची जी तू रचना सादर केलीस तर त्याच्याबद्दल समजून घ्यायचं होतं. म्हणजे ती काय विशिष्ट रागातली होती, कारण मी रागाचे ठोकताळे लावत होते तर काहीतरी ते वेगळं होतं, पण ते इतके सुंदर रसायन होतं. तर त्या रचनेबद्दल आम्हाला सांग ना एकदा. सर्वप्रथम नमस्कार. थँक्यू हेमाताई फॉर हॅविंग मी. माझे वडील डॉक्टर सुनील कट्टी हे शांकनील या नावाने त्यांच्या मोठ्या भावाबरोबर म्युझिक डिरेक्शन करायचे. सो त्यांच्या ज्या मी रचना ऐकत मोठा झालो त्याच्यात अशा काही स्वरावली मला सारख्या आढळून यायच्या की ज्या कुठल्या अशा स्पेसिफिक रागात नसायच्या, पण मे बी 2 किंवा 3 रागांचं कॉम्बिनेशन असेल. अच्छा. की जी लिबर्टी तुम्ही लाईट म्युझिकमध्ये घेऊ शकता. हां. सो अशा काही त्यांच्या चाली मी ऐकत आल्यामुळे त्याच्यापैकी काही चालींचं एक कॉम्बिनेशन होऊन एक जे काय रसायन माझ्या डोक्यात तयार झालं, त्याच्यातनं एक रचना जी निर्माण झाली. म्हणजे मला ते माझं कॉम्पोजिशन आहे की नाही हे पण मी म्हणू शकत नाही, कारण इट इज इन्स्पायर्ड बाय हिज कॉम्पोजिशन. अच्छा. सो हे युजली मी ही जी गत म्हणा किंवा कॉम्पोजिशन आहे ती फ्युजनमध्ये जास्त वापरतो, कारण फ्युजन म्हटल्यावर त्याच्यात थोड्या लिबर्टीज तुम्ही घेऊ शकता. आणि जसं तुम्ही मला आधी म्हणालात की काहीतरी वेगळं ऐकायचंय, तर मी ही त्याच्यासाठीच ही संधी समजून मी एक काय म्हणू शकतो, जे काय घडलं इथे क्या बात आहे. ते तुमच्यासमोर प्रेझेंट करण्याचा प्रयत्न केला. क्या बात आहे. म्हणजे मला असं वाटतं म्युझिक कहानियाची ही पण एक खूप मोठी असेट होईल की त्या निमित्ताने एक काहीतरी छान रचना आज आपल्याला ऐकायला मिळते. मी असं वाचलं आहे तुझ्या बायोडाटाच्या ह्याच्यामध्ये, तुला 7 वर्षाचा असताना तुला एक वेगळी सतार बाबांनी आणून दिली होती. तर ते काय होतं? म्हणजे तू इतक्या लहानपणीपासून सतारीला सुरुवात तुझी कशी झाली? ॲक्च्युली 8 वर्षाचा होतो तेव्हा मी तबला शिकायला सुरू केला वडिलांकडे. बरं. आणि माझ्या मते त्यांचाच तो कुठेतरी प्लॅन असावा की एक बेसिक तालाचं ज्ञान असावं, म्हणून त्यांनी 1-2 वर्ष मला तबला शिकवला. बरं. आणि समहाव मला काही खूप त्याच्यात इंटरेस्ट तेव्हा डेव्हलप नाही झाला, किंवा मे बी त्या वयात मला रियाजाची गोडी नव्हती लागली असं म्हणेन. अच्छा. सो 10 वर्षाचा होईपर्यंत 1-2-2.5 वर्ष तबला शिकल्यावर मग त्यांनी हळूहळू सतार शिकवायला सुरू केली. आणि सतारीकडे कल जास्त होतोय असं म्हटल्यावर तबला सोडून मग सतार 10 वर्षाचा असल्यापासून सतार शिकायला सुरू केली. वा. आणि मग तशी मग तुला बाबांनी वेगळी सतार खास आणून दिली? हो हो हो, छोट्या साईजची. कारण मेन जी मोठ्या साईजची असते ती त्या वयात तुम्हाला हँडल करणं शक्य नसतं, त्यामुळे एक छोटी सतार त्यांनी बनवून घेतली होती. अरे वा. जी पुढची काही वर्ष मी ती सतार वाजवली. आणि म्हणजे 13-14 वर्षांचा झाल्यावर मग रेग्युलर साईजची सतार वाजवायला सुरू केली. क्या बात आहे. म्हणजे सतारीच्या साईजचा तू झाल्यावर मग सतार. अगदी बरोबर. क्या बात आहे. म्हणजे ह्याच्याच आत्ताच्या आपल्या कॉन्व्हर्सेशनवरनं हे लक्षात आलं की तुझ्या घरात तुला लहानपणापासून एक संगीताचं वातावरण मिळालं. कारण मग आम्ही जनरली असं बघितलं आहे की प्रत्येकाच्या घरात एक वेगळं सराउंडिंग असतं, तरी पण म्युझिकमध्ये कशी त्याचा इंटरेस्ट निर्माण होतो. तर तुला तुझ्या घरामध्ये लहानपणापासून हे जे वातावरण होतं, मग त्यात गाणंही होतं किंवा मुख्य सतार, आणि मला असं वाटतं बाबा संतूर पण उत्तम वाजवतात. तर त्यांच्याबद्दल आम्हाला सांग ना. सो मोठा झालो ते याच संगीताच्याच वातावरणात, त्यामुळे ते जे संस्कार ज्याला म्हणू शकतो आपण, की जे सगळ्यात महत्त्वाचे असतात, की जेव्हा तुम्ही सबकॉन्शियसली बऱ्याच गोष्टी शिकत असता, म्हणजे ज्याला तालीम म्हणू शकतो, ती मे बी नंतर जाऊन सुरू होते. पण जेव्हा तुझा स्वतःचा इंटरेस्ट आल्यानंतर मग तालीम होते. बरोबर. सो त्यामुळे 8 वर्षाचा असल्यापासून जे तबला शिकायला लागलो, त्याच्या आधी
जी 8 वर्ष झाली त्यामध्ये घरी सतत क्लासिकल आई डॉक्टर वंदना कट्टी हो. तिचं शास्त्रीय संगीत ऐकत होतो, त्यामुळे बरेचसे राग, आता ते राग म्हणून काय मला माहिती नव्हते, ती एक मेलडी राईट. म्हणून, त्यामुळे ते जे राग स्वरूप असतं ते त्या निमित्ताने कानावर पडत राहतं. अच्छा. आणि ते जयपूर हो. अत्रौली घराण्याची ती गायकी गात असल्यामुळे त्या घराण्याचे जे खास राग आहेत हां, ते तुला आपसुकच घरात ऐकायला आपसुकच मिळाले. ऐकायला मिळाले. आणि वडील सतार संतूराचा रियाज करायचे, म्युझिक डिरेक्शनचं काम सुरू व्हायचं, त्यामुळे म्युझिशियन्स घरी यायचे, रिहर्सल्स व्हायच्या, सिंगर्स यायचे. सो ह्या सगळ्या वातावरणात असं झालं की मला नॉट जस्ट क्लासिकल पण लाईट म्युझिकचाही, उपशास्त्रीयचाही चा अभ्यास तुझा अभ्यास किंवा कान तयार होत कान होता. तयार झाला. बरोबर. त्यामुळे आणि माझे मामा विश्वनाथ शिरोडकर हे सुप्रसिद्ध तबला वादक हो आहेत. हो हो. त्यामुळे सगळ्या प्रकारचं संगीत मला ऐकायची संधी मिळाली, जे युजली होत नाही, कारण ॲज अन इन्स्ट्रुमेंटलिस्ट तुम्हाला गाणं ऐकायची सवय असतेच असं नाही. हो, तुम्ही इन्स्ट्रुमेंट्स ऐकता, बरोबर आहे. तबलाही ऐकायची सवय नसते. हो, हे मी ऑब्झर्व केलंय बऱ्याच हो, यंगस्टर्समध्ये की हो. त्यांना इन्स्ट्रुमेंटलिस्ट आहेत तर फक्त इन्स्ट्रुमेंट्स ऐकतात. बरोबर आहे. पण मला ह्या सगळ्याची गोडी निर्माण होण्याचं कारण तेच होतं की घरी तेच अननोईंगली सगळं अब्झॉर्ब करत असल्यामुळे बरोबर आहे. या सगळ्याची गोडी लागली आणि सगळ्याच प्रकारचं म्युझिक मी ऐकत मोठा झालो. क्या बात आहे. तुला असं काही लहानपणीची काही आठवण आहे का, म्हणजे जेव्हा तुला स्वतःला इंटरेस्ट आला त्याच्यानंतर मग तोपर्यंत आपल्याला रियाजाची काही बरोबर. कोणी काही आपल्याला जबरदस्ती करत नाही, पण किंवा रियाजाला तू बसलंच पाहिजे किंवा तू हे कर असं आपल्याला कोणी सांगत नाही. पण जेव्हा स्वतःहून तुझा इंटरेस्ट यायला लागला आणि मग तुझी स्वतःची रियाजाला सुरुवात झाली, म्हणजे ज्याला तू आत्ता म्हणालास की तालीम सुरू झाली, ते दिवस कसे होते तुझे? मी म्हणेन की ते माझ्यासाठी सगळ्यात अजूनही लक्षात राहणारे दिवस आहेत. कारण जेव्हा मला त्याची गोडी लागली तेव्हा मी दिवसभर फक्त त्याच्याच विचारात असायचो. म्हणजे एवढा विचारात असायचो की शाळेपासनं नंतर कॉलेजमध्ये गेलो, कॉलेजमध्ये कुठे वाजवायचं आहे म्हटलं, यार मी रुपारेल कॉलेजमध्ये होतो, तो माटुंग्याहून पार्ल्याला येताना असं 3-4 वेळा झालं की मी संगीताच्या विचारामध्ये दरवाजा तिच्या जवळ उभा आहे आणि विचार करतोय कुठेतरी 15 मिनटं वाजवायचं आहे, तर ती 15 मिनटं कशी काय, त्याच्यात प्लॅनिंग काय करता येईल असं विचार करत करत मी पार्ल्याला उतरायचा सोडून मी अंधेरीला पोचलो. क्या बात है. त्यामुळे एकदा त्याची गोडी निर्माण झाल्यावर दिवस रात्र तोच विचार. बरोबर आहे. खूप वेगवेगळ्या लोकांचं ऐकायची एक गोडी लागली, वेगवेगळे राग, म्हणजे ज्या रागांचीचं मी नाव ऐकलं नाही कधी, ते राग मी कुठेतरी ऐकायचो आणि बाबांकडे घेऊन जायचो की हा राग कसा आहे, तो राग कसा आहे. त्यामुळे वडिलांबरोबर सतत चर्चा. आणि माझे वडील असे आहेत की त्यांना संगीत सोडून म्हणजे काही दिसतच नाही दुसरं. सो त्याच्यामुळे एक बरं झालं मला की ते कधी कंटाळले नाहीत. मी नेहमी क्युरिओसिटीने मी प्रश्न विचारत राहायचो आणि त्याचं सतत उत्तर मिळायचं मला. त्यामुळे एक पॉइंट असा यायचा की आई कंटाळायची की बास आता वेगळं काहीतरी बोला. त्यामुळे सतत तोच विचार असायचा आणि कधी रियाजासाठी मला कधी फोर्स केलं गेलं नाही. मे बी त्यामुळे मला गोडी लागली की एवढे तास रियाज केला पाहिजे, असं कधीच झालं नाही. त्यामुळे मी रियाजाला बसायचो आणि घरीच गुरु असल्यामुळे सतत त्यांचा कान माझ्या रियाजाकडे असायचा. त्याचा एवढा मोठा फायदा होतो की तुम्ही घरीच काही चूक केलीत की ती लगेच करेक्ट होते. तुम्ही बाहेर शिकायला गेलात, शिकून घरी आलात, रियाज केलात, आठवडाभर 10 दिवस जर चुकीचा रियाज केलात तर तुम्हाला पुढे 10 दिवसानंतर ते करेक्ट होणार. पण घरीच गुरु असल्यामुळे रियाज ऑन अँड ऑफ चालूच असायचा. म्हणजे असं काही नाही की आता बसून 2 तास करायचा, सतत रियाज चालू असायचा. आणि माझ्या मते ते जास्त खुश होते की मी सतत त्याच विचारांमध्ये असायचो. सो त्याच्यामुळे तुमचे विचार काय म्हणू शकतो मी, डेव्हलप झाले असले की ते वादनातनं तुमच्या दिसतात. बरोबर आहे. सो ते दिवस माझ्या मते अजूनही माझ्यासाठी बेस्ट दिवस आहेत, कारण माझ्यासाठी तो खेळ असल्याप्रमाणे होता.
म्हणजे मी त्याच्यात एवढा बुडून गेलेलो रागा तालांमध्ये की त्याचा अभ्यास करायचा आहे म्हणून कधी झालं नाही ते. अच्छा. माझ्यासाठी तो एक गेम असल्याप्रमाणे की नवीन काहीतरी सापडलंय, चला हे विचारूया बाबांना, काय हा हां. गेम कसा खेळायचा, हा राग कसा आहे किंवा क्या बात कसा है. वाजवायचा. हा जो अप्रोच आहे ना तो इतका इझी करतो माणसाला. नाहीतर मग असं खूप प्रेशर असेल बरोबर. की अरे बापरे आता मला ते रागवतील का, किंवा बाकीचे सगळे शिष्य येऊन अमुक एक करतायत मग आता मलाही ते करायला पाहिजे का. तर ती ती कंपॅरिझन कुठेही झाली नाही आणि म्हणून तुला ते गेम सारखं गेम सारखे वाटले. झालं बरोबर. ते. क्या बात आहे. पण मग तू सतार पूर्ण वेळ करायचा हा निर्णय कसा आणि कधी घेतलास? सो वडिलांचं आधीपासून डोक्यात होतं की हे फुल टाइम नाही करायचं. अच्छा. हे कधीपर्यंत झालं, मी साधारण कॉलेजमध्ये आपण युथ फेस्टिवल हो, करतो, हो. बक्षिसं मिळतात बरोबर आहे. वगैरे ते सगळं, तेव्हापर्यंत म्हणजे छान असतं सो मी तेव्हा. छान असतं. जेव्हा लास्ट इयरला होतो मी, हां. कॉमर्सच्या लास्ट इयर, थर्ड इयरला होतो, तेव्हा असं झालं की एक स्पर्धा व्हायच्या वैदिक हेरिटेज म्हणून, बरं. पंडित जसराजजींच्या ऑर्गनायझेशन थ्रू अच्छा. नॅशनल लेवलची स्पर्धा व्हायची आणि ती तुम्ही जिंकलात तर तुम्हाला ते US ला पाठवायचे परफॉर्म करायला. ओ. अच्छा. आणि ती मी लास्ट इयरला असताना ती मी जिंकलो. हम्म. आणि जेव्हा बाहेर जाण्याची संधी मिळाली, हां हां. कारण तेव्हापर्यंत मी लास्ट इयरला असताना त्यांची इच्छा होती की मी MCA करावं, मास्टर ऑफ कम्प्युटर ॲप्लिकेशन. अच्छा. सो मी क्लास लावलेला, हम्म. जायचो, कळायचं काही नाही, पण आपलं वडिलांना बरं खुश वाटतं. ठेवायचं म्हणून जायचो, अटेंड करायचो. अच्छा. आणि ही स्पर्धा जिंकल्यावर समहाव त्यांना असं वाटलं की हा म्हणजे ह्याचं तेवढं डेडिकेशन आहे की आहे. हा फुल टाइम करू शकेल. अच्छा. त्यामुळे इट वॉज ॲक्च्युली दॅट मोमेंट की जेव्हा बाकी काही विचार जे काय त्यांच्या डोक्यात होते ते सगळे बाजूला जाऊन फक्त सतार करायची असं अच्छा. पण ठरलं. मग MCA गेलं की नाही? पण मग नाही सुटलं? नाही नाही MCA ही केलं नाही आणि त्याच्या परीक्षेलाही मी बसलो नाही, नुसते क्लासेस लावलेले तेवढे अटेंड करायचं. अच्छा. म्हणजे मग तेव्हापासनं मग तुला असं कळलं की म्हणजे तुझा इंटरेस्ट होता हो. की आता मला पूर्ण वेळ सतार करायची आहे. पण मग त्याच्यानंतर मग तू परत पुढे शिक्षण घेतलंस त्याच्यातलं? म्हणजे कॉमर्समधलं नाही घेतलं, हां. BCom झालो. त्याच्यानंतर BComच्या बरोबर मी संगीत विशारद करत होतो. हम्म. सो BCom बरोबर संगीत विशारद झाल्यावर मला मास्टर्ससाठी ॲडमिशन मिळाली शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूरला. बरं. मग तिथे कोल्हापूरला मास्टर्स केलं 2 वर्ष. अच्छा. आणि इन द मीन वाईल साधारण अंदाज येत होता की बाहेर काय परिस्थिती आहे, कार्यक्रम होत आहेत, हो, कितपत होत आहेत वगैरे. हो. आणि तिकडनं पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येतोय, हम्म. लोकांना आवडत आहे हां. असं वाटल्यावर मग कारण प्रोग्रामच्या बरोबर वडिलांचं नेहमी हे म्हणणं होतं की तू संगीतातली डिग्री घे, हां. की ती एक डिग्री असावी, तुला हो. कधी गरज लागली कुठे नोकरी करायची. हम्म. सो मास्टर्स केलं आणि त्याच्या लास्ट इयरला असताना मी नेट नावाची परीक्षा हो असते, हो नॅशनल एलिजिबिलिटी टेस्ट. हो. सो ती ह्याच्यासाठी असते की युनिव्हर्सिटीत जर तुम्हाला शिकवायचं असेल तर असिस्टंट ती पास प्रोफेसर असायला करायला लागते. आणि ती प्रचंड कठीण असते. हो हो. सो त्या परीक्षेला बसताना मला बसताना एक रिअलायझेशन असं झालं की बरेचसे जे प्रश्न आहेत हम्म. ते एका परफॉर्मरला माहिती असू शकतात, त्यांची उत्तरं, हो. किंवा ज्यांनी त्याचा अभ्यास म्हणून नाही पण ज्यांच्या घरी ते वातावरण आहे हां. म्हणून ती इन्फॉर्मेशन कुठेतरी तुमच्याकडे आहे. आहे आहे. बरोबर आहे. आणि ती असल्यामुळे म्हणजे फॉर एक्झाम्पल आता जी घराणी आहेत आपली, हो. गाण्यातली असो किंवा इन्स्ट्रुमेंटमधली हो असो, हो. त्यांची फॅमिली ट्री असते बरोबर आहे. की ते घराणं कोणी सुरू केलं, संस्थापक कोण आहेत आणि मग पुढे कोण त्यांचे शिष्य आहेत. हो, म्हणजे हो. ह्या गोष्टी काय अभ्यास करायच्या म्हणून नाही, पण ह्या गोष्टी लहानपणापासून कानावर पडत राहिल्या. हो. आणि तेच प्रश्न मला त्या परीक्षेत आल्यामुळे हां. मला ती एवढी कठीण नाही झाली जेवढी लोकांना होते. आणि होते. सो ती मी क्लिअर केली, त्याच्यात मला फेलोशिप मिळाली. अरे वा. हां. आणि मी माझा रिसर्च मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये करायला, PhDचा रिसर्च वर्क करायला सुरू केला. अरे वा. सो मग त्याच्यानंतर PhD केली वा. आणि मग? आता डॉक्टर स्वीकार कट्टी
म्हणायला बात हरकत नाही. हरकत नाही काय, एवढ्या मेहनतीने तू ती डिग्री सो मिळवलीस. एवढं आत्तापर्यंतचं जे शिक्षण झालं हां, ते B.Com नंतर संगीतात इथपर्यंत शिक्षण झालं. शिक्षण झालं. पण मग त्याच्यानंतर परत तुला कुठे असं जॉब वगैरे करायची म्हणजे हो, इच्छा झाली किंवा तू केलास? केला ना मी ॲक्च्युली. माझं रिसर्च वर्क चालू असताना 2.5 वर्ष माझं PhDचं रिसर्च झाल्यावर मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये पोस्ट निघाली असिस्टंट प्रोफेसरची. अच्छा. सो मी तिथे तो जॉब स्वीकारला हम्म, हम्म, हम्म. आणि तिकडे 4 वर्ष मी असिस्टंट प्रोफेसर म्हणून शिकवलं. अच्छा. हो. पण मग त्याच्यानंतर तुला ते पुढे कंटिन्यू नाही करावं असं वाटलं, म्हणजे परत तू पूर्ण वेळ आर्टिस्ट म्हणून परत तू हो आला? हो हो कारण जी प्रोसेस ही सुरू होती म्हणजे रिसर्च वर्क वगैरे हे साईड बाय साईड चालू होतं. हम्म, हम्म. जो मेन इंटरेस्ट परफॉर्मन्स म्हणा हो. किंवा रेकॉर्डिंगची हां, कामं हां, हां, हे साईड बाय साईड खूप छान चालू असल्यामुळे हां, मी वाट बघत होतो की ती स्टेज कधी येते हां. की मी स्वतःला एवढं एस्टॅब्लिश करू शकीन की काही कुठल्या ना कुठल्या प्रकारचं काम असेल. कारण मी प्रयत्न करतो जेवढा वर्सटाईल आर्टिस्ट होण्याचा. हम्म, हम्म. कारण हल्ली एवढे ॲव्हेन्यूज ओपन झाले आहेत हो, एका आर्टिस्टसाठी खरंच आहे. की क्लासिकल म्युझिक बरोबर तुम्ही त्या त्या फील्डमधले स्किल्स जर मिळवू शकलात हम्म, हम्म. जे की कठीण आहेत. कठीण आहेत. म्हणजे इट्स नॉट लाईक एक क्लासिकल म्युझिशियन बॉलिवूडमध्ये जाऊन खूप चांगलं काम म्हणजे ॲज अ म्युझिशियन हो, ॲक्टर हो, म्हणून नाही हो, रेकॉर्डिंग लाईनमध्ये चांगलं करू शकेल हो. असं शकेलच असं नाही. कारण त्याला वेगळे स्किल्स लागतात. बरोबर आहे. जसं तुम्ही आपलं माइंड ट्यून करता क्लासिकल आर्टिस्ट म्हणून हो, हो. की तुम्ही टोटली हरवून जाता. हम्म, हम्म. स्टेजवर बसलात की इट्स यू अँड युअर म्युझिक. बरोबर आहे. पण तिथे रेकॉर्डिंगच्या ह्याच्यात तुम्हाला तुमचं माइंड ट्यून करावं लागतं की तिथे काय स्किल्स गरजेचे आहेत. बरोबर आहे. तिकडे तुम्हाला तेवढेच बार वाजवायचे आहेत हो, जेवढे तुम्हाला वाजवायला सांगितले. सांगितले त्यांच्या डिझाईन प्रमाणे तुम्हाला काम Exactly, करावं लागतं. exactly. राईट, राईट, राईट. सो ते एक स्किल आहे. हो, फ्युजन आहे जे आम्ही वाजवतो हल्ली. हो, हो. हल्ली काय झालेलं आहे आपले नवीन नवीन प्लॅटफॉर्म स्पॉटिफाय यूट्यूब आणि ह्या प्रकारचे जे प्लॅटफॉर्म्स आहेत त्याच्यामुळे होतं असं की तुम्हाला आता कंपनीची गरज नाही आहे तुमचं म्युझिक रिलीज करायला. क्या बात आहे. हा खूप खूप महत्वाचा मुद्दा तू सांगतोयस बरं आता अगदी, की जो सध्या अगदी महत्वाचा आहे. आणि बरोबर. सो त्याच्यामुळे होतं असं की कोणीही उठून एक म्युझिक अरेंजर तुम्ही जर चाल लावलीत हो, एक म्युझिक अरेंजर हायर केलात हां, तुम्ही ते गाणं स्टुडिओमध्ये रेकॉर्ड करून ह्या सगळ्या प्लॅटफॉर्म्सवर रिलीज करू शकता. करू शकता. सो त्याच्यामुळे झालंय असं की खूप लोक म्युझिक रिलीज करतायत आणि त्याच्यामुळे म्युझिशियन्सना काम मिळतं. काम मिळत आहे. राईट. सो ती एक वेगळी स्ट्रीम आहे हो, ज्याच्यामध्ये तुम्ही जर स्किल्ड असाल तर त्या प्रकारचंही काम मिळत राहतं. काम मिळत राहतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे बघ, काही प्रश्न कसे असतात माहिती का, आमच्याकडे असे विचारले जातात की त्याच्यामुळे मी एक आर्टिस्ट म्हणून नाही, पण मी एक त्यांच्या थ्रू आलेले प्रश्न पण मी तुला मधून मधून विचारेन की काय होतं बरेचदा सर्वसामान्य माणसांच्या डोक्यात हे असं असतं, ह्याच्यावरनं पैसा मिळतो का. तर की बाबा स्पॉटिफायवर तुमचं गाणं गेलं तर त्याच्यातनं पैसे मिळतात का, हे खूप लोकांना त्याच्याबद्दल शंका असतात. तर म्हणून मी म्हटलं की जो तू आत्ता मुद्दा सांगतोयस तो इतका महत्त्वाचा आहे की तुझ्यासारखा तरुण मुलगा, म्हणजे तुला वाटलं असेल तू आता PhD केलेलं आहेस, तुला वाटेल तर तू खूप चांगल्या पैशाची अजून तुला लगेच नोकरी तू हो म्हणालास तर तुला ती अवेलेबल होऊ शकेल. पण तरी पण हे तू काम करतो आहेस किंवा हे तुझ्या आवडीचं काम तू करतो आहेस की वेगवेगळ्या प्रकारचे जॉनर तू ट्राय करतो आहेस किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन फ्युजनला, हल्ली फ्युजन हे खरं तर इतकं सुंदर माध्यम आहे की नवीन मुलांना पण ते आपलं म्युझिक हो, आवडायला लावतं ते, बरोबर. है ना. आणि ते हरवून जायला होतं त्या आपल्या म्युझिकमध्ये आणि मग ते क्लासिकलकडे जरा वळतात. तर हे खरं तर तू खूप मोठं छान काम करतो आहेस की 10 जरी मुलं त्या निमित्ताने क्लासिकलकडे ओढली गेली तरी पण आपण हे शास्त्रीय संगीत आपलं पसरवण्याचंच काम करतो. बरोबर.
तर म्हणजे म्हणून मी म्हटलं ना की जो मला मुद्दा होता की ह्याच्यातनं पैसा मिळतो का, तर त्याच्यासाठी तू खूप छान सांगत होतास आत्ता खरं तर. तर ह्या स्ट्रीम्सवरनं पण आपल्याला एक अर्निंग सोर्स पण त्याच्यातनं हो म्हणजे क्रिएट होऊ शकतो बरोबर है ना. होऊ आणि शकतो. नवीन नवीन प्रकारचं म्युझिक पण आल्यामुळे लोकांना पण क्रिएटिव्ह आजकाल जास्त आवडायला लागलं आहे किंवा ती लोक ऐकतायत सध्या. तुझा फिल्ममधला कसा एंट्री कशी झाली? अ, मी ॲक्च्युली ऑन अँड ऑफ वाजवायचो रेकॉर्डिंग्स, अच्छा. पण एक साईडला हे शिक्षण सुरू असल्यामुळे मी फुल टाईम त्याच्यात घुसलो नव्हतो. अच्छा. कारण तुम्हाला ते डेडिकेटेडली त्याच्यात त्या फील्डमध्ये एंटर होऊन त्या स्किल्स पॉलिश करायला लागतात, ज्या रेकॉर्डिंग लाईनमध्ये गरजेच्या आहेत. हो. सो रेकमेंडेशन्सवर मिळायची अच्छा. रेकॉर्डिंग्स वगैरे. म्हणजे म्युझिक अरेंजर्स असतात, त्यांना कोणीतरी सुचवलं, अच्छा. आणि जेव्हा तुम्ही कनेक्टेड असता म्युझिक फील्डशी हो हो तेव्हा रेकमेंड करणारे कोण ना कोण सापडतात. सापडतात. खरंच आहे. सो इट्स नॉट लाईक मी समोरून कधी प्रयत्न केला. आता संजय लीला भन्सालीजींच्या बाजीराव मस्तानी मूवीसाठी मी वाजवलेलं, मोहे रंग दो लालमध्ये वाजवलेलं. क्या बात आहे. सो तेव्हा रेकमेंड झालं होतं नाव, आणि माझ्या मते बॉलिवूडमधलं ते पहिलं गाणं म्हणेन मी, आणि त्यालाही बरीच वर्ष झाली. हो. सो त्याच्यानंतर मी कुठे टचमध्ये नव्हतो त्या फील्डमधल्या लोकांशी. सो त्याच्यानंतर मी काय फिल्म लाईनमध्ये खूप रेकॉर्डिंग्स त्या काळात नाही वाजवली. अच्छा. एकदा PhDचं माझं काम संपल्यावर जेव्हा फुल टाईम हे करायचं असं ठरवलं, तेव्हा मग त्या फील्डमध्ये एंटर होऊन मग त्याच्यानंतर बऱ्याच संधी मिळाल्या. अरे वा. आणि मग म्हणजे कधी कधी मीही विसरून जातो, कारण एवढं काम असतं. अच्छा. तुम्ही आज कुठलं तरी ओरिजिनल गाण्यासाठी वाजवायला गेलात, उद्या मूवीसाठी वाजवलं, तिसऱ्या दिवशी अजून भजनांचं रेकॉर्डिंग वाजवलं. म्हणजे एवढं वेगवेगळ्या जॉनरच्या म्युझिकसाठी सतार हे वर्सटाईल वाद्य असल्यामुळे हो हो नंतर बऱ्याच मूवीजसाठी वाजवायला मिळालं. आता ॲक्च्युली 2-3 मूवीज यायच्या पण आहेत. एका मूवीच्या बॅकग्राऊंड स्कोअरसाठी अच्छा. वाजवलं, जे खूप युनिक गोष्ट आहे. हो. कारण सतार ही त्यांनी अशा एका सॉर्ट ऑफ कॉमिकल वेमध्ये वापरली आहे. अच्छा. हां, की आणि ते पूर्ण मूवीभर त्याचं बॅकग्राऊंड, म्हणजे त्यांनी काय केलंय, प्रत्येक ॲक्टरला हां हां. एक वेगळा इन्स्ट्रुमेंटचा साऊंड दिलाय. अच्छा. हां, की त्याची एंट्री झाली की त्या वाद्याचं म्युझिक वाजणार. वा. सो तो एक नवीन, म्हणजे असे अनुभव येतात की जेव्हा तुम्हाला म्युझिक कंपोजर नाही पण डिरेक्टर तुम्हाला ब्रीफ देतोय हां की स्क्रीनवर बघ हा सीन आहे, हां हां. आता ह्याला साजेसा आपल्याला काय करता काय येईल. साऊंड काढता येईल. अच्छा. ते खूपच क्रिएटिव्ह. हो हो हो, म्हणजे ते तो असा अनुभव होता की म्हणजे आधी तर तुम्ही सुरात वाजवायला शिकता, स्वरात हो. वाजवायला शिकता. कधीतरी असं ब्रीफ मिळतं की नाही, थोडा कॉमेडी है इधर, थोड़ा बेसुरा बजाओ. अभी बेसुरा बजाना बहुत मुश्किल है अगर आप सुर में बजाना सीखे हो. हो. इतके वर्ष सुरात हां. वाजवण्यासाठी हां. रियाज झाला. मग नुसतंच तुमची खुंटी अशी. म्हणजे हे मला त्यांनी तिकडनं की अच्छा वो कर रहे वो क्या था, हां. ट्यून करताना तो साऊंड त्यांनी ऐकला, राईट राईट. हा वो चाहिए. क्या बात आहे. त्यामुळे खूप वेगवेगळे अनुभव असे आले. असे आले. मूवीसाठी काय काय वाजवलं. आता मध्ये एका मूवीमध्ये वाजवलेलं रंगीलो मनवा नावाचं गाणं आहे, रेखा भारद्वाजजी गायलं. बरं. त्याच्यानंतर आत्ता काही अपकमिंग अजून 2 मूवी येत आहेत. आपला अनुराग गोडबोले हां, जो हां. आहे ठाण्याचा, हो हो हो. त्याचं म्युझिक अरेंजमेंट आहे. ते बरं. एका मूवीसाठी, मी ते आता सांगू नाही शकत ते हो मी. हो. त्याच्या एक मूवीसाठी केलंय. एक अविनाश विश्वजीत म्युझिक डिरेक्टर्स आहेत मराठीतले, बरं. ते एका म्युझिक पण मग हे मूवीचं मराठी म्युझिक करतायत. मूवी असतील की हिंदी आहेत? हे मराठी मूवीज आहेत. ओ हो, अच्छा. क्या बात आहे. त्यामुळे मराठीतही काही मूवीजमध्ये क्या बात आहे. वाजवलंय. काही मूवीज अजून यायच्या आहेत, जे रिलीज झाल्या नाहीयेत. पण म्हणजे हा असा एक वर्ष. आणि फ्युजनच्या बाबतीतला तुझा कसा अनुभव आहे? सो फ्युजनच्या बाबतीत
आता असं झालंय की तो एक स्पेशलाइज्ड जॉनर झालाय. म्हणजे तुम्ही क्लासिकलची तालीम 20 वर्ष घेतलीत म्हणून तुम्ही फ्युजन वाजवू शकताच असं नाही. नाहीये, खरंच आहे. जे मला फ्रँकली वाटतं की सगळ्याच जॉनर बद्दल आहे की हो. तुम्ही बॉलिवूड मध्ये वाजवत असाल हो तर ते एक स्पेशलाइज्ड स्किल लागते त्याला. हो म्हणजे तुम्ही टेक्निकली चांगले असाल हो पण त्या मुमेंटला जे रिक्वायर्ड आहे, जी क्रिएटिव्हिटी, तुम्हाला ते बार मोजता येणं, कारण आणि ती ग्रुप ऍक्टिव्हिटी आहे ना, ग्रुप ऍक्टिव्हिटी आहे. ती सगळी टीमची ऍक्टिव्हिटी. बरोबर. आणि आपण क्लासिकलमध्ये काय करतो, आपण सोलो म्हणजे आपणच नायक असतो बरोबर. आपल्या मैफिलीचा. आणि फ्युजन मध्ये तर तेच असतं, म्हणजे तो हो. एक बँड असतो. बँड असतो. सो तुम्हाला आता जे मोठमोठे कलाकार आहेत त्यांचं जेवढं तुम्ही ऐकता, आता फॉर एक्झाम्पल मला काही बरीच वर्ष झाली पहिल्यांदा जेव्हा वाजवलेलं उस्ताद तौफिक कुरेशीजींच्या गुरुपौर्णिमेत आम्ही वाजवलं होतं. अच्छा. तौफिकजींचा मुलगा आहे शिखरनाद, हा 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 खूप छान ड्रम्स जेम्बे वाजवतो. क्या बात. सो आम्ही पहिल्यांदा, माझा अनुभव तो होता, त्यांच्या गुरुपौर्णिमेत आम्ही फ्युजन प्रेझेंट केलं होतं, जे खूप अप्रिशिएट झालं. मग तेव्हा रणजित बारोटजी खूप मोठे ड्रमर आहेत, हो हो त्यांनी त्यांच्या एका कार्यक्रमात मला वाजवायला संधी दिली. सो क्या बात आहे. या लोकांबरोबर वाजवून वाजवून साधारण काय माइंडसेट असतो, हा हा किंवा एका मेलडीला कसं बघायचं. एक मोठी गोष्ट मी ऑब्झर्व केली की बऱ्याच वेळा वेस्टर्न म्युझिकमध्ये ठेका नसतो. आपल्या इथे रेफरन्ससाठी आपण ठेका ऐकतो हो आणि त्या हिशोबाने वाजवतो, पण त्यांच्या इथे ठेका हा कॉन्सेप्ट नाही आहे. त्यांच्या इथे जस्ट त्याच्यात घुसून वाजवतात. त्यांना माहिती आहे त्यांचा एक कुठे आहे, राईट. पण इट्स कीपिंग दॅट इन माइंड. पण त्याच्यात खाली भरी असं सम ह्या नाहीये. गोष्टी काही नाही. नाहीये. हा सो त्यामुळे आपल्याला सम ऐकून वाजवायची सवय असते. हा हा सो मी पहिल्यांदा त्यांच्याकडे वाजवायचं होतं एका ठिकाणी, तर मी त्यांच्या स्टुडिओवर गेलो, त्यांनी पीस ऐकवला मला. तर मी 2-3 वेळा पीस ऐकला, मला काहीच अंदाज नाही लागला की हे काय. कारण आपल्याला पहिली गोष्ट डोक्यात यायला पाहिजे की ह्याचा वन कुठे, सम कुठे आहे, त्या हिशोबाने सम वरनं तो कसा जातो पीस हे कळतं. सो मग नंतर 1-2 लोकांना विचारल्यावर अच्छा ओके हे असं आहे, ठीक आहे, अरे हा तर आपला एकताळ चालू आहे, हा फक्त ते अशा पद्धतीने भरून वाजवतायत की तुम्हाला त्याच्यात ठेका दिसत नाही. सो अशा लोकांबरोबर वाजवून तौफिकजींबरोबर संधी मिळाली. त्याच्यानंतर पंडित योगेश सामसीजींबरोबर त्यांच्या एका कार्यक्रमासाठी आधी मी मुंबईत त्यांच्याबरोबर वाजवला एक कार्यक्रम. सो तो काइंड ऑफ मी म्हणेन माझी ऑडिशन असल्याप्रमाणे होतं, की त्यांना जेव्हा खात्री झाली की ओके हा बरा वाजवतोय, मग ते मला साऊथ कोरियाला घेऊन गेलेले त्यांच्याबरोबर. सो तिकडे फ्युजन प्रेझेंट करण्याची संधी मिळाली. त्यामुळे ह्या लोकांचं ऐकून तुम्हाला शिकता येतं आणि मग ते तुम्ही तुमच्या प्रोजेक्ट्समध्ये, जसं आता माझा बँड असेल जर, तर मग त्या गोष्टी आम्ही अप्लाय करायचा प्रयत्न करतो. सो त्याच्यात एक्सपिरियन्स्ड लोकही जर असली तुमच्या बँडमध्ये तर ते तुम्हाला 4 गोष्टी सांगतात. हो बरोबर आहे की बाबा ह्यांच्याबरोबर आम्ही वाजवलं, तिथे असं केलं, एवढे एवढे पीस होऊ शकतील, काय मूड्सचे पीस होऊ शकतील. सो वेगवेगळ्या ठिकाणी जेव्हा तुम्ही वाजवता वेगवेगळ्या जॉनर्समध्ये, तेव्हा वेगवेगळ्या गोष्टी तिकडनं पिकअप करू शकता की अरे ही गोष्ट मी ह्याच्यात अप्लाय करू शकतो. की जसं फ्युजनचा पीस म्हटल्यावर आपण तो सेट करून ठेवतो, एक 10 मिनिटाचा पीस, ह्याच्यात पहिला सुरू असं होईल, मध्ये थोडे थोडे सोलोज असतील, शेवट असा होईल. तसं आपल्याला क्लासिकलमध्ये करायची युजली सवय नसते. त्यामुळे त्या गोष्टी ऑब्झर्व करून त्याच्यात तुम्ही स्वतःची क्रिएटिव्हिटी दाखवून, माझ्या मते ऐकत राहणं इज मोर इम्पॉर्टंट, की आता काय सध्या आवडतंय लोकांना आणि त्याच्यात तुम्ही तुमची ओरिजिनॅलिटी कशी दाखवू शकता. राईट. कारण हल्ली असं झालेलं आहे की रील्स एवढे ट्रेंडमध्ये आहेत की त्याच्यामुळे सतत लोक कॉन्टेंट कन्झ्युम करतायत. सतत, म्हणजे आपण नुसतेच बसलोय, आपल्याला रिकामं बसण्याची सवयच गेलेली.
फोन घेऊन नुसते स्क्रोल करतोय, राईट. डोक्यात विचार वेगळा चालू आहे, हो. मग त्याच्यात एखादं काहीतरी अपील होणारं दिसलं की की लक्ष ते आपण जातं तिकडे बघतो. आपलं. हो, त्यामुळे त्या एवढ्या कॉन्टेंटमध्ये तुमचं कसं रिलेटेबल तुम्ही करू शकता. बरोबर आहे. ते एक हल्ली आणि प्रत्येकाचं स्किल आहे आणि ते. हो, मग कठीण आहे पण म्हणजे कठीण आहे, त्या कठीण आहे. ह्याच्यामध्ये सतत कॉम्पिटिशनमध्ये सतत उतरत राहणं. उतरत राहणं. पण फायदा होतो. तुझ्या बँडचं म्हणजे स्पेशली असं काही नाव आहे आणि त्याचे आत्तापर्यंत तुम्ही कुठे कुठे कार्यक्रम केलेत? नाव ॲज सच त्याला काही दिलं नाही. मी युजली प्रेझेंट करतो तेव्हा डॉक्टर स्वीकार कट्टी अँड फ्रेंड्स. अच्छा. कारण दरवेळेला फ्रेंड्स बऱ्याच वेळ बदलत राहतात. हो हो हो, बरोबर आहे. काही काही लोक कॉन्स्टंट आहेत, काही काही लोक अवेलेबिलिटी प्रमाणे चेंज होत राहतात. होत राहतात. So त्यामुळे त्याच्यातलं कंटेंटही चेंज होतं. बरोबर आहे. आणि डिपेंडिंग ऑन कुठे आहे कार्यक्रम, हम्म, हम्म. तिकडचा ऑडियन्स कसा आहे, त्या या गोष्टींचा अंदाज घेऊन मग तो स्पेशली ते क्युरेट करतो आम्ही की या ठिकाणी हे बरोबर पीसेस आहे. चांगले वाटतील. क्या बात आहे. तर ह्या सगळ्या प्रवासामध्ये तुला आत्तापर्यंत काय काय अवॉर्ड्स मिळाले आहेत? अवॉर्ड्स मी म्हणेन की जेव्हा हे दिग्गज लोक तुम्हाला आशीर्वाद देतात, तो तर सगळ्यात मोठा. जेव्हा तुम्हाला कुठे रेकमेंड करतात, हम्म. किंवा जेव्हा असं कानावर येतं की अरे त्या ठिकाणी तुझं त्यांनी रेकमेंड केलं नाव, हां हां. जसं आता पंडित योगेश समसीजी आहेत, हो. तौफिकजी आहेत, किंवा विजय घाटेजींबरोबर वाजवण्याची संधी मिळाली. पंडित रोणू मजुमदारजी आहेत, ज्यांचं वाह. खूप खूप प्रेम आहे, खूप आशीर्वाद आहेत. म्हणजे मी म्हणेन ही वॉज द फर्स्ट पर्सन की त्या लेवलला जाऊन हम्म, हम्म. त्यांना खरं कोणाचं कौतुक करण्याची गरजही नाही. नाही, खरंच नाही. एक दिवशी मला फेसबुकवर मेसेज आला त्यांचा हम्म. की मी तुझं ऐकलं, मला खूप आवडला, हा माझा नंबर आहे, मला कॉल कर म्हणून. वा. सो आधी तर मला असा प्रश्न पडला की हे खरंच ह्यांचा मेसेज असेल. तर मग त्यांना कॉल केला तर ते म्हणाले मी तुझं ऐकलं, मला खूप आवडलं, मी ऐकलं तू लाईटही वाजवतोस. हम्म, हम्म. कारण ही इज वन ऑफ दोज रेअर आर्टिस्ट की ज्यांनी बॉलिवूड आणि क्लासिकल दोन्हीचा बॅलन्स सांभाळला आहे. खूपच छान सांभाळलाय अगदी. सो त्याच्यानंतर त्यांनी रेकॉर्डिंगला बोलवलं मला. अच्छा. त्यांच्याबरोबर मी त्यांच्याबरोबर आणि त्यांच्या मुलाबरोबर ट्रायो वाजवायला बँगलोरला गेलेलो. अरे वा. सो म्हणजे हे माझ्यासाठी हे अवॉर्ड्सच आहेत. खरंच आहे. जसराजींच्या समोर वाजवण्याची संधी मिळाली. अरे वा. हो, अमेरिकेला त्यांच्या संस्थेतर्फे गेलेलो, हो हो. तेव्हा त्यांच्याकडनं एक शाबासकी मिळाली. शाबासकी मिळणं. क्या बात आहे. त्यामुळे त्याच्या व्यतिरिक्त आता मला आठवत नाही आहेत. हां, मी पुण्याला वाजवलेलं गांधर्व महाविद्यालय, अरे वा. जे खूप चांगल्या, काय म्हणू शकतो मी, जिथे खूप चांगले रसिक असतात असं म्हणायला हरकत नाही. तो दरबारच आहे खरं तर. अगदी अगदी है ना, की सुंदर त्यांचा स्टेज आहे. हो. छान बैठक त्यांनी तिथे केलेली आहे आणि स्वतः प्रमोद दादा मराठे तिथे बसून जे ऐकतायत, हो. म्हणजे छान. मला काय म्हणायचं, लाखो लोकांसमोर करण्यापेक्षा अगदी अगदी बरोबर. ज्यांचे कान लाखो लोकांच्या बरोबरीचे आहेत, अशांच्या समोर वाजवायची तुला संधी मिळाली, ही खूप छान गोष्ट आहे. त्यांच्याकडे जेव्हा वाजवलेलं तेव्हा माझ्या साथीला अजिंक्य जोशी होता, माझा अच्छा. खूप आवडीचा तबला प्लेअर आहे पुण्यातला. हम्म, हम्म. आणि आमचा कार्यक्रम झाल्यावर ते एवढे खुश झाले, ते माईकवर गेले आणि म्हणाले की आज या दोघांचं वादन ऐकून मी खूप खुश आहे. वा. तर आपण महाविद्यालयातर्फे आत्तापर्यंत वोकलिस्टना पुरस्कार द्यायचो, हम्म, हम्म, पण ह्यांचं ऐकून आज मी माझ्या वडिलांच्या नावाने हम्म. एक पुरस्कार जाहीर करतो आणि तो पुढच्या वर्षी स्वीकारला दिला जाईल. क्या बात है. वा. आणि चांगला संगतकार, अपकमिंग नाही हम्म. पण एक प्रतिभावान संगतकार हम्म. असा पण जाहीर करतो, जो अजिंक्य जोशीला वा. दिला जाईल. त्यामुळे म्हणजे बघ ना की किती उत्स्फूर्त होती हो. ही गोष्ट, की ती त्यांनी तुमचं वादन ऐकल्यावरती त्यांना काहीतरी छान करावंसं वाटलं आणि तेही एवढे मोठी व्यक्ती आहे की त्यांनी ती गोष्ट लगेच अंमलात आणली आणि केली. क्या बात है. कार्यक्रम आत्तापर्यंत तू साऊथ कोरिया वगैरे आता नावं हो. आलीस तुझ्या बोलण्यात, तर अशी कार्यक्रमाच्यासाठी कुठे कुठे तुझे दौरे साधारण झाले आहेत?
इंडियात तर झाले, बऱ्याच ठिकाणी झाले. बाहेर 2010 मध्ये मी जसं म्हटलं US ला पहिल्यांदा जाण्याची संधी मिळाली. 2018 मध्ये परत टूर केली होती आम्ही एक 1.5 महिन्याची. सो बरं. तेव्हा US ला काही प्रोग्राम्स, कॅनडाला प्रोग्राम्स अरे असे वा. तिकडे करून आलो होतो. क्या बात आहे. नवीन प्रोजेक्ट्स काय आहेत तुझे अजून डोक्यात? काही असं काही आहे का? कारण एक प्रत्येकाचं एक काहीतरी एक आपलं एक ड्रीम असतं की मला हे करायचं आहे. नवीन मी म्हणेन की आता काही काही कॉम्पोजिशन्स जे डोक्यात येतात हां की जे आम्ही फ्युजनमध्येही वाजवतो, हां. ते आम्ही कुठे रेकॉर्ड केले नाही आहेत. अच्छा. सो ते एक प्रॉपर स्टुडिओमध्ये जर रेकॉर्ड केले आणि असे ज्याला काय म्हणू शकतो आपण, स्टेजवर जेव्हा वाजवतो तेव्हा तुम्ही फ्री फ्लोईंग, हो हो वेळेचं खूप बंधन नसतं, त्यामुळे वाजवत असता. हो. ते स्टुडिओमध्ये प्रॉपर सेट करून Right. ते पीस एक चांगल्या काय म्हणू शकतो स्टुडिओमध्ये रेकॉर्ड करून की ज्याचा जो बेस्ट एक्सपिरियन्स तुम्हाला मिळेल, राईट. आणि तो कायमस्वरूपी असेल. कायमस्वरूपी असेल. आणि तो कुठल्याही या सगळ्या यूट्यूब किंवा स्पॉटिफाय या सगळ्या प्लॅटफॉर्म्सवर कुठेतरी रिलीज करून ते करायचा विचार आहे. बाकी तर असं होतं, रोजच्या रोज नवीन प्रोजेक्ट्स काही ना काही येतच असतात. हो. म्हणजे मी खूप खुश होतो जेव्हा दुसरा कलाकार मला त्याच्या प्रोजेक्टमध्ये घेतो. हो. त्यामुळे आय लुक फॉरवर्ड टू दॅट, की माझं काही ना काही चालूच असतं, पण अजून कोणाला इंटरेस्ट आहे की माझ्याकडनं काहीतरी मी त्यांना नवीन देईन. राईट राईट राईट. आणि ही किती छान गोष्ट आहे. म्हणजे तुझं म्हणजे स्वभाव म्हणा किंवा तुझं जे वादन आहे ते पाण्यासारखं आहे. प्रत्येकाला च्या बरोबर तुला ते ॲब्सॉर्ब करता येतं आहे आणि त्यांच्या रंगात तू मिसळतो आहेस. तर त्याच्यामुळे ही खूपच छान गोष्ट आहे. प्रयत्न करतोय मी. माझ्या मते जेवढा अनुभव तुम्हाला येतो तेवढं तुम्ही परिपक्व होत जाता. होत जातं. खरंच आहे. सो ती प्रोसेस मी एन्जॉय करतोय. हां. बरं, तुला मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की म्हणजे तू तरुण पिढीतला आहेस म्हणून तुला हा खास विचारायचा आहे की आपण हा जो पॉडकास्ट करतोय, ह्या ज्या तुझ्याशी छान गप्पा होत आहेत, ह्याची तुला गरज वाटते का? म्हणजे गरज कुठपर्यंत वाटते की अशा चर्चा किंवा अशा गप्पा आर्टिस्टच्या बरोबर? कारण आमच्या पॉडकास्टचं नावच हे आहे की म्युझिक कहाण्या. म्हणजे जेव्हा डॉक्टर स्वीकार कट्टी जेव्हा सतारीसाठी त्याचं एक छान नाव आता सगळीकडे तुझं नाव येतं आहे यंग आर्टिस्टमध्ये सारखं, तर ते होण्याच्या मागे काहीतरी तुला पण गमवावं लागलं आहे, काहीतरी आनंद तुला सोडावा लागला आहे आणि काहीतरी तुला त्याच्यातनं खूप जास्त मिळालं. मिळालंय. तर ह्या ज्या काही स्टोरीज आहेत त्या आम्हाला खरं तर लोकांच्यापर्यंत आणायच्या असतात म्हणून हा सगळा प्रपंच आहे. तर त्या निमित्ताने जो आपण ह्या गप्पा करतोय, हा जो पॉडकास्ट करतोय, तर ह्याची तुला काय महत्त्व काय वाटतं? खरं तर मी पॉडकास्ट खूप ऐकतो. हां त्यामुळे मला इंटरेस्ट असतो, एखादा आर्टिस्ट जर मला आवडतोय हां. तर व्हॉट गोज इन टू मेकिंग अन आर्टिस्ट, की त्याचे काय अनुभव आहेत. बरोबर आहे. कारण फॉर एक्झाम्पल आता उस्ताद झाकीर हुसेन हां. सगळ्यांचे प्रिय लाडके. हो. तबला वादक आहेत, हो. पण त्यांचे जे अनुभव आहेत हं. हे जेव्हा तुम्ही ऐकता की तुम्हाला कळतं की त्यांच्या लाईफमध्ये काय स्ट्रगल्स होते, त्यांनी काय एक्सपिरियन्सेस घेतले, राईट. ते किती फिरलेत, किती लोकांबरोबर वाजवलंय, म्हणून जे आता जे तयार झालेलं एक आपण म्हणतो रसायन त्यांच्याकडे ते तयार जे झालंय. रसायन आहे, हां. की जे तुम्हाला काय म्हणेन मी, की जे नॉर्मल नाही वाटत, समथिंग एक्स्ट्राऑर्डिनरी जे वाटतं, एक्स्ट्राऑर्डिनरी. आणि आणि ते ते जाणून सतत घेण्यासाठी inspire करत असतात. बरोबर त्यांचे ते एक्सपिरियन्सेस आहेत की ज्यांनी त्यांना घडवलंय. राईट. सो असे पॉडकास्ट युजली आम्ही ऐकतो, फिल्म स्टार्सचे असतात, हो बॉलिवूड सिंगर्सचे असतात. हो हो. सो तसा क्लासिकल म्युझिशियन्ससाठी कुठे असल्याचा मला माहिती नाही आहे. सो प्रत्येकाचे अनुभव जे असतात ते जेव्हा तुम्हाला कळतात तेव्हा तुम्ही त्याच्यातनं खूप शिकता. खरंच आहे. सो त्याच्यासाठी आय फील की पॉडकास्टचं कल्चर हे तुझ्यामुळे क्लासिकलच्या फील्डमध्ये आलं आहे, हो. ही खूप चांगली आणि मोठी गोष्ट आहे. आणि काय होतं माहिती आहे की ह्या पॉडकास्टमध्ये ना आपल्याला छान
वन टू वन गप्पा मारता येतात आणि तुझे छोटे छोटे अनुभव जे असतात ना त्याच्याने मी स्वतः तर इतकी इन्स्पायर होत असते की अरे ह्या अनुभवातनं मलाही असेच अनुभव मिळालेत आणि ते आपण नवीन लोकांना देतोय, नवीन लोकांना किंवा पॉडकास्ट ऐकणाऱ्यांना आपण तो अनुभव देतोय. तर ह्याचा मला खरंच खूप आनंद होतो आणि शेवटी काय आहे, तुझा आणि माझा प्रवास एकाच दिशेने असतो हो. आणि आमचा पण हाच हेतू आहे की आपलं जे अभिजात भारतीय संगीत आहे ते नवीन लोकांना त्या अनुभवांच्या सहित सगळं मिळावं त्यांना. हे बघ, शास्त्र सगळेजण आता शिकत आहेत, पण अनुभव खूप माध्यमातनं आता अवेलेबल होऊ शकतात. तर आपण एक त्याचा छोटासा खारीचा वाटा, आमचा सोप्रानोज रेकॉर्डिंग स्टुडिओचा हा एक छोटासा वाटा आहे, खारीचा वाटा, की ते अनुभव आपण त्यांच्यापर्यंत पोचवतोय आणि त्यांना हे सांगतोय आपण की अवघड काहीच नाही आहे, काहीच नाही. सगळं सोपं आहे. फक्त तुम्हाला आतनं एक काहीतरी जबरदस्त पेटून उठण्याची गरज आहे किंवा ती जर तुम्हाला आवड असेल, म्हणजे तुला पण खूप मार्ग असतील ना, तुला हो. पण खूप मार्ग होते हो. की मी हे करीन, मी ते करीन, पण तरी पण तुला हे करावंसं वाटतंय. कारण काय, आपल्या इकडे आपल्याला रोज एनर्जेटिक व्हावं लागतं, रोज आपण कुठेतरी खाली पडतो. बरोबर. मानसिक म्हणते मी तुला, की रियाज करतो तेव्हा खूप आनंदी असतो आणि नंतर असं वाटतं की अरे मला 4 कार्यक्रम मिळाले नाही तर मग मी आता मी काय करायला पाहिजे. तर ही प्रक्रिया रोज होत असते, पण ती न होता आपल्याला एनर्जी मिळावी, आपल्याला आवडीच्या क्षेत्रात आपण काम चांगलं करावं, तर ते जे इन्स्टिंक्ट असतं ना आतलं, तर ते जागं ठेवण्याच्यासाठीचा हा सगळा प्रपंच आहे. आणि म्हणून म्हटलं की आज तू आलास इथे, इतक्या छान रचना पण तू सादर केल्यास आणि इतके छान तुझे एक्सपिरियन्स सांगितले की नाहीतर लोकांना असं वाटतं की हे सगळं रोजी पिक्चर आहे, की हा गुड लुकिंग आहे, हा सिनेमात वाजवतोय, तुझी नावं आता मोठमोठ्या लोकांच्या बरोबर जोडली गेलेली आहेत, म्हणजे याला काही कष्ट नसतील झाले बरोबर. का. तर असं नाही आहे. पण म्हणून म्हटलं की आज तुझ्या अनुभवांना खूप महत्त्व आहे, तर त्यामुळे आपण हा सगळा पॉडकास्टचा आपण हा घाट घातलेला आहे. सो मला असं वाटतं की ह्या नोटवरती मी तुझं खरंच आभार मानीन मनापासनं की तू आलास, इतक्या छान गप्पा मारल्यास आणि एवढ्या छान रचना पण तू आज ऐकवलेल्या आहेस. सो थँक्यू व्हेरी मच. आणि मी परत तुला एकदा आमंत्रण देते की मला एक तुझी छान 1.5-2 तासाची फक्त डॉक्टर स्वीकार कट्टी ह्याचा आपल्याला एक मस्त जमलेली मैफिल आपल्याला इथे करायची आहे. नक्की वाट आणि- बघतोय मी. आणि त्या मैफिलीचं आपण आमंत्रण देऊया ह्याला. तेव्हा रसिक हो, हा पॉडकास्ट नक्की बघा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत तो शेअर करा. तेव्हा पुढच्या एपिसोडमध्ये परत एका नवीन आर्टिस्टच्या सोबत भेटूया. तोपर्यंत नमस्कार.